नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं सपना संस्कृती युट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण 3.4 प्लीज डोंट रीड दिस पोएम या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडणार आहोत. सो किती मुलांनी ही कविता ऐकलीये, वाचलीये, समजलीये मला कमेंट करून सांगू शकता, किंवा ज्यांनी हा व्हिडिओ नसेल बघितला कवितेचा त्यांच्यासाठी मी ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कवितेचा अर्थ नेमका काय आहे. आता डोंट रीड दिस पोएम खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. केन नेस्बिट यांची कविता आहे आणि मजा येते कविता ही ऐकायला वाचायला. आता आपण बघतो इंग्लिश वर्कशॉप. फर्स्ट क्वेश्चन आहे, प्रेझेंट एनी टू स्टांजाज ऑफ द पोएम युझिंग प्रॉपर इंटोनेशन. म्हणजे त्यांनी म्हटलं की दोन स्टांजा कवितेच्या, दोन कडवी. स्टांजाचा अर्थ काय आहे? कडवी. कोणती दोन कडवी कवितेची ते सादर करा आणि प्रॉपर इंटोनेशन म्हणजे त्या वाचनामध्ये चढ उतार असणं खूप गरजेचं आहे. तर आपण इथे दोन कडवे आपण म्हणूयात इंटोनेशन न चढ उतारासहित. बरं, मी आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझा व्हिडिओ बघता मला नक्की कमेंट करून कळवाल, आणि तुम्हाला पण या मुलासारखं काही होतं का ते मला सांगाल. सो लेट्स स्टार्ट टू रीड दीज टू स्टांजास. प्लीज डोंट रीड दिस पोएम. Please don't read this poem. It's only meant for me. That's it. Just move along now. There's nothing here to see. Besides, I'm sure you would rather just go outside and play. So put the poem down now and slowly back away. So in this way we have read these two stanzas. Now the next question is, find the pairs of rhyming words used in each stanza. आता प्रत्येक कडव्यातला आपल्याला रायमिंग वर्ड्स लिहायचे. मी सी, प्ले अवे, नाईस, ट्वाइस, लाईन, माइंड, स्टॉप, कॉप, जेल, फ्रेल, मिस्ट, एक्झिस्ट. कारण आता स्पेलिंग खूप वेगळं आहे पण उच्चार कसा होतो? मिस्ट, मिस्ट असं मिसड नाही म्हणायचं. कोणी कोणी म्हणत की अरे मिस्ड असं होत नाही. मिस्ट याचा उच्चार मिस्ट आणि एक्झिस्ट स्ट येतोय. फन, डन आणि डू टू. ओके, सो दीज आर रायमिंग वर्ड्स. नेक्स्ट क्वेश्चन, थिंक अँड आन्सर. विचार करून उत्तर द्यायचंय. द पोएट इज टेलिंग समवन नॉट टू रीड द पोएम. हु इज दॅट समवन? याचं उत्तर लिहायचं. समवन इज अ रीडर किंवा द रीडर इज दॅट समवन. ओके, दोन्ही प्रकारे फुल स्टॉप द्यायचं शेवटी. दोन्ही प्रकारे तुम्ही उत्तर लिहू शकता. व्हॉट डिड यू फील when you read the line please don't read this poem? तुम्हाला काय वाटलं नेमकं? खरं खरं सांगायचा की तुम्ही जेव्हा कवितेचं टायटल ऐकलं की प्लीज डोंट रीड दिस पोएम तेव्हा तुमच्या मनात काय विचार आला सांगाल का मला? आपण प्रत्यक्षात नाही भेटत आहे पण तुमच्या कमेंट आला तर मला कळलं की तुम्हाला काय वाटलं. काहींना वाटलं असेल ना हे नाही वाचायची ना तर नाही वाचत जा आम्ही कविता. तुमच्या शिक्षकांमुळे किंवा तुम्हाला अभ्यासामुळे वाचावी लागते, पण काय नेमकं डोक्यात आलं? पण माझ्या डोक्यात आलं आय फील क्युरिओसिटी अबाउट पोएम. माझ्या मनात उत्सुकता जागी झाली की अरे नेमकी कविता काय आहे ही. सी, क्वेश्चन नंबर सी, डज द पोएट रिअली वॉन्ट टू स्टॉप रिडिंग दिस पोएम? म्हणजे खरंच कवीला वाटतं का की कविता वाचली नाही पाहिजे? तर उत्तर आहे नो. द पोएट ऍक्च्युअली वॉन्ट यू टू रीड दिस पोएम. कवितेला खरं तर कविता वाचली गेली पाहिजे असं कवीला वाटतं म्हणून तो मुद्दाम असं बोलतोय. क्वेश्चन डी, व्हॉट डज द पोएट मीन वेन ही सेज टेल ऑल युअर फ्रेंड्स अँड फॅमिली दे शुडंट? म्हणजे कवीला नेमकं काय म्हणायचं की तुझ्या सगळ्या मित्रांना घरच्यांना सांग त्यांनी वाचायची नाही. ऍक्च्युअली कवीला असं म्हणायचंय द पोएट मीन फ्रॉम दिस लाईन एव्हरीवन शुड रीड दिस पोएम. कवीला तर खरं तर म्हणायचंय की सगळ्यांनी ही कविता वाचा. ई, क्वेश्चन नंबर ई, व्हॉट सिच्युएशन द फॉलोइंग लाईन्स रिमाइंड यू ऑफ? तुम्हाला कोणत्या परिस्थितीच्या आठवणी ओळ करून देते? पुट द पोएम डाऊन नाऊ अँड स्लोली बॅक अवे. तुम्हाला काय आठवतं बघा. वेन आय वॉज चाइल्ड माय मदर यूज टू सेट कीप थिंग्स असाइड अँड कम इन साइड द हाऊस. म्हणजे आपली आई आपल्याला मध्ये चल हातातलं खाली टाक पहिलं, नी घरामध्ये पहिला. किंवा शिक्षक म्हणत असेल चल हातातलं सोडा इकडे. सो तुम्हाला नेमकी कशाची आठवण येते ते तुम्ही सांगायचं. क्वेश्चन 4, डिसाइड वेदर द फॉलोइंग थिंग्स आर राईट ऑर रॉंग. ओके, गोष्टी योग्य आहेत की अयोग्य तुम्ही सांगायचं. की गिव्ह रिझन्स फॉर युअर आन्सर. तुम्हाला कारण पण द्यायचं तुमच्या उत्तराचं. रिडिंग समवन एल्स लेटर रॉंग आहे. याचं कारण काय? इट ब्रेक्स द प्रायव्हसी ऑफ दॅट पर्सन. कारण प्रत्येक व्यक्तीचे खाजगी आयुष्य ना आपण ते चुकीच्या पद्धतीने उघडं नाही करू शकत आहे. रिडिंग समवन एल्स डायरी, कोणात दुसऱ्याची डायरी वाचणं रॉंग आहे. डायरी इज प्रायव्हेट थिंग ऑफ एव्हरीवन सो शुड नॉट रीड विदाउट परमिशन. कोणाच्याच परवानगीशिवाय काहीच दुसऱ्याचं वाचू नका. पण मला एक सांगा, तुम्ही डायरी लिहिता का? मी डायरी लिहिते, मला खूप आवडतं डायरी लिहायला. तुम्ही डायरी लिहित असाल तर माझ्यासोबत कमेंट करून शेअर करू शकता हा विचार.
लुकिंग ॲट द कीबोर्ड वेन समवन्स टायपिंग अ पासवर्ड. होतं का तुमच्याकडनं असं? कोणीतरी पासवर्ड टाकतं आणि बघितलं आता रॉंग आहे, कारण हे इलिगल आहे, इलिगल. पण ऍक्च्युली तुमच्याकडनं होतं का? होत असेल ना? नसेल होत. काय होतं नेमकं मला सांगाल कमेंट करून? eavesdropping, listening to other people's conversation without their knowledge. Wrong आहे, it is bad manners. आणि trying to get someone's address, phone number, email ID without their knowledge. म्हणजे कोणाच्या न सांगता सगळ्या माहिती गोळा करायची. रॉंग आहे की इट इज सायबर सेल क्राईम आहे हा. कोणाची माहिती घेणं, कोणाचा नंबर घेणं. सो याची काळजी घ्याल की विदाउट परमिशन कोणाचं काही घेऊ नका. Read the lines given in the table. Discuss what they mean and when they might be used. Then use your imagination and name situation which these lines may be used by different speaker. आता स्पीकर म्हणजे काय? बोलणारा व्यक्ती. जसं की आता इथे कवी स्पीकर आहे, आपल्या घरात आपली आई बोलत असेल तर आई स्पीकर आहे, टीचर स्पीकर आहे, तुम्ही स्वतः पण स्पीकर असू शकता. तर ते म्हणतात की ही ओळ आहे, परिस्थिती आहे आणि त्यावेळेस तो व्यक्ती बोलणारा काय म्हणेल. जस्ट मूव्ह अलॉंग नाव, देअर्स नथिंग हिअर टू सी. चल चल बाजूला निघ, इथे बघण्यासारखं काही नाही, असं एक ओळ आहे. सिच्युएशन आहे, पीपल गॅदरिंग टू वॉच अ फाईट बिटवीन टू ब्रदर्स. दोन भावांची भांडणं लागलीत, लोक गोळा झालीत. अ फ्रेंड ऑफ टू ब्रदर्स हु इज ट्राईंग टू स्टॉप द फाईट टेल्स द पीपल. आता त्या दोघांचा जो भाऊ आहे तो काय म्हणतोय, चला बाजूला व्हा, लोकांना सांगतोय आणि तो थांबवण्याचा प्रयत्न करतोय ते भांडण. आता ओळ आहे, आय हॅव आस्क्ड यू वन्स पोलाइटली, डोंट मेक मी आस्क यू ट्वाइस. म्हणजे मी तुला एकदा नम्रपणे सांगितलं, मला परत सांगायला लावू नकोस. सिच्युएशन आहे, चिल्ड्रन आर सिटिंग इन द क्लासरूम आणि स्पीकर आहे, टीचर आस्क्ड स्टुडंट फॉर हिज मिस्टेक. सो इथे स्पीकर कोण आहे? टीचर आहे. टीचर आस्क टू स्टुडंट फॉर हिज ऑर हर, कोणी असेल ते, मिस्टेक. नंतर सिच्युएशन आहे, लाईन्स आहेत, दिस इजंट युअर्स इट्स माइन. हे तुझं नाहीये, माझे. ही ओळ आहे. सिच्युएशन आहे, ब्रदर अँड सिस्टर प्लेइंग इन होम. एल्डर ब्रदर सेड टू हिज सिस्टर वेन शी टूक हिज टॉय. ओके, तर त्याचं खेळणं घेतल्यावर तो बहिणीला म्हणाला, असं पण स्पीकर इथे ब्रदर आहे. लाईन आहे पुढची, इफ यू डोंट क्वाइट दिस इन्स्टंट आय स्वेअर आय शॅल कॉल अ कॉप. मी तुम्ही आता शांत नाही बसलात तर मी आता पोलिसांना बोलवेल, असं लाईनचा अर्थ आहे. इन सिनेमा हॉल सो मेनी पीपल गॅदरिंग. खूप सगळी लोक गोळा झाली सिनेमा हॉलमध्ये. आणि स्पीकर आहे, वन मॅन मेकिंग सो मच नॉईज सो गार्ड्स होल्ड हिम अँड वॉर्न हिम. कुणीतरी खूप गोंधळ घालतंय, आरडाओरडा करते, शिट्ट्या वाजते. गार्ड म्हणतो की तू तर शांत नाही बसला, तुम्ही पोलिसांना बोलवेल. इट इज टू लेट नाऊ. आता खूप उशीर झालाय. सिच्युएशन आहे, ऑन रेल्वे स्टेशन आणि स्पीकर कोण आहे, वाईफ रॅन बिहाइंड द ट्रेन सो हजबंड स्टॉप हर अँड सेड. हजबंड बोलतो की आता थांब, खूप उशीर झालाय, वेळ झालाय, आता थांब जरा. पुढची ओळ आहे, हिअर्स व्हॉट यू शॅल हॅव टू डू. तुला आता इथे काय करता येईल, हिअर्स व्हॉट यू शॅल हॅव टू डू. तर सिच्युएशन आहे, इन डान्स प्रॅक्टिस रूम ऑल गर्ल्स आर डान्सिंग आणि तिथे स्पीकर आहे, टीचर डिस्कसिंग विथ गर्ल्स अबाउट डान्स स्टेप्स. क्वेश्चन 6 आहे, ऍड 1 or 2 lines before or after the lines given below to prepare a short dialogue. Okay, it's only meant for me किंवा you really have to stop, that isn't very nice, there's only one solution. Okay, आता आपण एक काम करूया. तर पुढची मागची लाईन, इट्स ओनली मेंट फॉर मी झालं की म्हणली यायचं, आय कुडंट गिव्ह इट टू यू, यू बाय इट फॉर युअर सेल्फ. ओके, कॉन्व्हर्सेशन तयार झालं, शॉर्ट डायलॉग तयार झाला. यू रिअली हॅव टू स्टॉप, तुला थांबलं पाहिजे. कम इनसाइड अँड हॅव मिल्क, फ्रेश अप युअर सेल्फ अँड रेस्ट. हा एक झाला शॉर्ट डायलॉग. दॅट इजंट व्हेरी नाईस, विल चूज अनदर टॉय टू प्ले, आय गॉट अ कलरफुल टॉय फॉर बेबी. आता क्वेश्चन 7. क्वेश्चन आहे, फाइंड ऑल कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स युज इन द पोएम. तर तुम्हाला पण या निमित्ताने माहित होईल कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म काय. आता डू नॉट आहे त्याला डोंट असं लिहितात किंवा इट इज आहे त्याला इजंट असं लिहितात. तर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म नीट लक्षात ठेवा, माहिती करून घ्या. काय काय कवितेत वापरले बघा. दॅट्स, दॅट इज, देअर्स, देअर इज, आय एम असं लिहायचं, आय एम, यू वुड, इजंट, इज नॉट, आय हॅव, डोंट, यू आर, डू नॉट, आय शॅल किंवा आय विल, ही विल किंवा ही शॅल, वोंट, विल नॉट. पोएम्स, पोएम इज, देअर इज, यू शॅल किंवा यू विल आणि शुड नॉट. सो आपण भरपूर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म बघितलेत. सो हिअर वी हॅव फिनिश ऑल द क्वेश्चन आन्सर फ्रॉम दिस पोएम.
तर इंग्लिश वर्कशॉप सोडवलाय. आवडलाय का तुम्हाला माझा प्रयत्न, किंवा समजलेत का उत्तरं? आवडला असेल तर लाईक करा ना, कमेंट करून सांगा. मला आवडतं तुम्ही कमेंट केलेलं वाचायला. सो मी तुम्हाला रिप्लाय सुद्धा करेल आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. जर तुम्हाला कोणता टॉपिक हवा असेल माझ्याकडनं तर मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ तयार करेल. भेटूया. बाय बाय. काळजी घ्या.